Dr. Sanjay Upadhye is a writer, philosopher, thinker, and actor. He has composed poetry for kids titled Indemauchi Gaani. He has also composed 25 songs based on Bhagavad Gita titled Geet Bhagwad Geeta, which is presently in its 6th edition. Dr. Upadhye has scripted Marathi television serials, film stories, lyrics, as well as worked as a column writer for a Marathi newspaper. He has also directed cultural shows for the handicapped, worked as a choreographer, and has performed more than 1500 shows in over 15 countries till now. With an immense contribution to various social causes, he has been one of the greatest philanthropists till date. He is well known for his inspirational discourses titled Gappasthak and Prasanna. He was recently honored with the Shrimad Bhagavad Gita Bhashyakar Puraskar presented to him by the MIT World Peace University. ज्ञानेश्वर माऊली निदैवी शब्द वापरला. तसं आहे ते मनच नाही म्हणजे काय, दैवच नाही अशी स्थिती येते का? निधर्म म्हणजे काय, धर्मच नाही अशी स्थिती येऊ शकते का? वैश्विक पातळीवरती धर्मच नाही अशी स्थिती आली तर किती मजा येईल. मग जो जे वांछिल तो ते राहो प्राणी जातं. एकमार्गी चालणार नाही, सगळीकडेच तो विचार यावा लागणार आहे. तसं आहे ते. कैसे प्राप्तीचे वेळे निदैव आंधळेपणाचे डोहाळे, की असं ते आपुले डोळे आपण झाकी, ही संकल्पना जिथे तिथे तो मुद्दा आला की मग मनच नाही अशी स्थिती जमू शकते का? तर ती त्या 6व्या अध्यायामध्ये सांगितली गेली आहे, ध्यानयोगामध्ये सांगितली गेली. मनच नाही, कॉन्शियस म्हणजे मनच नाही ही स्थिती जिथे सुरू झाली तिथे कॉन्शियस तुमचा सुरू झाला, तोपर्यंत नाही. जोपर्यंत मन आहे असं तुम्ही मानता तोपर्यंत तुमच्या मेधातला जरी अहंकार असतो किंवा प्रज्ञेतला तरी अहंकार असतो, तो तुमच्याबरोबर वाहत असतो. तिथे शेवटी मी ही संकल्पना तिथे येत राहते. एखादं सिद्धहस्त साधूला एका फॉरेनरने विचारलं, म्हणाला आय वॉन्ट पीस. साधू म्हणाला रिमूव्ह आय, तो मी काढून टाक. आय वॉन्ट पीस या 3 शब्दाला आय काढून टाक. मग त्यावेळेला काढला, मला रिमूव्ह वॉन्ट ऑल्सो, मला काही हवं आहे ते पण काढून टाक. मग तेही काढतो, उरलेलं पीस. आय काढला, वॉन्ट काढलं की आय वॉन्ट पीसमध्ये पीस शिल्लक राहिला. काय स्थिती आहे ती? मला माझं मतच नाही ही स्थिती. आणि करून बघा, मला माझं मतच नाही. एक तरी स्थान असं निर्माण करा आपल्या आयुष्यामध्ये की जिथे मला माझं मतच नाही, की तुमचं काम झालं. कॉन्शियस जो म्हणतात ना तो तिथे आहे. बाकी मी आला, माझं मन आलं की अपमान आले, अहंकार आले, मला आलंच सगळं त्या ठिकाणी. आणि म्हणून मनन करायचं. 6वा अध्याय. भ्रूमध्या दृष्टी धरुनी रिपुसारे रोधुनी प्राणने ब्रह्मरंध्री योगितो ध्यानासनी. तो तिथे बसला ध्यानामध्ये. काय? मीच नाही, मला मनच नाही. म्हणजे काय केलं मी? मन न केलं. मला मन न स्थिती, मनच नाही. कठीण असतं एकट्याला हे करणं, कठीण असतं. मग एकट्याला कठीण आहे असं लक्षात आल्यानंतर मग कोणी गुरु पकडावा, ज्याच्या मार्गदर्शनाखाली ते करता आलं पाहिजे, तिथे करता आलं पाहिजे. मग गुरुच्या पायाशी काय करायचं? न मन करायचं. मन नाही जमलं तर न मन करून बघा. तेही नाही जमलं तर मग अर्जुनाने केलेलं करायचं. मनात काय ते बोलून टाकायचं. व मन करा, काहीतरी एक करा. मनन तरी करा, न मन तरी करा, व मन ते करा. मनच नाही ही स्थिती म्हणजे ती शांती आहे, दुसरी शांती नाही. मन आलं की अशांती सुरू झाली. पर्यायी शब्द आहेत ते, मन आणि अशांती एकत्र प्रवास करणं. मला माझं मनच नाही. डिवोट इंग्लिशमध्ये, मला माझं वोट नाही. फ्यूज डिफ्यूज केला तसं वोट डिवोट करून टाकलं की मी डिवोटी झालो. एकदा डिवोटी झालो की मग फक्त भक्ती प्रत्यय, विभक्ती प्रत्यय वाटायला येतच नाही का? मी डिवोट केलं स्वतःला. सोपं आहे, ह्याच्यासाठी कुठचा पंथ जॉईन करण्याची गरज नाही. फक्त तो विचार द्यायला हवा. 2 मनांच्या ह्या प्रक्रियेमध्ये लक्षात आलं पाहिजे आपल्या. आणि म्हणून ह्या मनाची त्या मनाची लढाई. म्हणून गुरु परमात्मा परेशू ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, तो जो दृढ संकेत आहे त्या दृढ संकेतामधनं हे घडू शकतं. म्हणून स्वये संचला ज्याचे घरा, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. चंचला नाही, संचला ज्याचे घरा. स्थिरबुद्धी जिथे आहे तिथे, आणि तो स्थितप्रज्ञ आहे.
तू मार नातेवाईकांना बेधडक. कोणी सांगितलं ते? श्रीकृष्णाने सांगितलं. श्रीकृष्णाने काय सांगितलं? काय परमेश्वर होता म्हणून? हा, अनुभवी. तो गुरु आहे, त्याला तो अनुभव आहे. केवळ अनुभव आहे कृष्णाकडे, दोन्ही गोष्टींचा अनुभव आहे. रणांगणातून पळून जाण्याचा अनुभव आहे, त्यामुळे काय अपमान होतो हेही त्याला कळलेलं आहे. की आता गुजरातमध्ये रणछोडदास नावाने कृष्णाचं मंदिरच आहे, पण रणछोडदास असं हेटाळणीच झालेली आहे कृष्णाची पण. म्हणून तो अर्जुनाला सांगतोस, तू लढू, मी लढत नाही म्हणू नकोस, पळून जाऊ नकोस, असा अपमान होतो. आणि नातेवाईकांना मार, बिंदास मार. मी मारलं लहानपणीच मामाला, सख्या मामाला मारलं मी. म्हणजे नातेवाईकांना ठार मारण्याचा पण अनुभव आहे. हा अनुभव सिद्धीचा मुद्दा, ही 9वी सिद्धी आहे, ती आहे कृष्णाकडे. म्हणून अर्जुनाला तो सांगतो. अर्जुनाच्या मनातलं हे जे द्वंद्व आहे 2 मनांचं, एका ठिकाणी वीरश्रीशी लग्न झालेलं असताना करुणा आत शिरली. मग तिथे काय स्थितीपर्यंत अर्जुनाला नेलं त्यांनी गीतेमध्ये? निर्मन, मनच नाही उपलब्ध. जे शेड्यूल दिलेलं आहे कर्म, तेवढंच कर्म, तोच आनंद. इच्छा, मन आली की इच्छा आली, इच्छा आली की अपेक्षा आली, अपेक्षा आली की भंग आला, भंग आला की संपलं. म्हणजे पुन्हा पुन्हा अस्वस्थ, अस्वस्थ, अस्वस्थ. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी वांछा शब्द वापरलेला आहे, जो दोन्ही मिळून तयार होतो. बुद्धी आणि तुमची मेधा, प्रज्ञा आणि मेधा. व्यवसायात्मिका बुद्धी समाधवनं विधीयते. तो व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे किती पगार मिळतो तो मुद्दा नाही आहे. दृढनिश्चयानं केलेलं काम, दॅट इज व्यवसाय. म्हणून शेवटची 2 अक्षरं साय आहे. संवेदना आहे व्यवसायामध्ये, आणि व्यवहारामध्ये अपयश आहे, हार आहे. शेवटची 2 अक्षरं ती दृढनिश्चयाची बुद्धी, आनंदाची. माझी काही अपेक्षाच नाही, ही भूमिका. काय सुंदर स्थिती आहे. जे घडतं ते माझ्यासाठीच घडत आहे, अशी भूमिका घेतली की काम झालं. एम्पथी म्हणून येतं ते दरवेळेला. मग लोकांची सिंपथी नसली तरी चालते, कारण घडतं ते. हे कसं आहे, नदीचा प्रवाह वाहतो आणि त्या किनाऱ्यावरती जाणाऱ्या पोहणाऱ्या माणसासारखं असतं. हात मारतोय, हात मारतोय, पाणी त्याला जाऊ देत नाही पलीकडे, तरी चालतोय चालतोय चालतोय, थकून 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 जातो तो. आणि दुसरा काय करतो, नुसते पाण्यात उडी मारतो, पाणी त्याला घेऊन जातं. दोघंही शेवटी मिळतात एकाच ठिकाणी जाऊन, पण एक श्रम केल्याशिवाय प्रवाह करतो. ध्यान जे आहे ना, ते त्या प्रवाहामध्ये उडी मारायचं, आपण काहीच करायचं नाही. जो पोहेल तो मरेल, आणि जो तरंगेल तोच पोचेल तिथपर्यंत, समुद्रापर्यंत. आकाशात पतितं हृदयं यथा गच्छति सागरम, सर्वदेव नमस्कारा केशवम प्रति गच्छति. समुद्रापर्यंत पोचायचं असेल, आनंदाच्या सागरात पोचायचं असेल, तर नदी म्हणून वाहत सुटायचं. नदीला उद्दिष्ट नसतं, नदीला ध्येय नसतं. नदी जाता जाता दोन्ही किनारे समृद्ध करून जाते, पण तिला ध्येय ते नसतं की ह्या किनारा आणि तो किनारा समृद्ध करीत जायचा. तिचं ध्येय तिकडे समुद्राला विलीन व्हायचं, स्वतःचं गोड पाणी आहे ते खारट करून घ्यायचं आनंदाने, आणि समुद्र म्हणूनच पुढे जगायचं. ही जी विलीनता आहे, ती विलीनता माणसाच्या मनामध्ये आली की पुढचं काम झालं, पण तसं घडत नाही. आणि म्हणून मी नित्य आनंदात असतो. असं कोणी विचारलं की तुम्ही स्पिरिच्युअल आहात का, असं जर मला विचारलं तर मी सांगतो, कारण मी कारण नसताना आनंदात असतो. माझ्या प्रसन्नतेला कारण नाही, कधी दिसला तरी मी असाच असतो. असाच का असतो? मनच नाही.